चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त कोकणी डिश तयार करणार आहोत, ती म्हणजे कायरस। कायरस जनरली कैरी बरोबर बनवला जातो, पण आज आपण त्याचं एक व्हेरिएशन करतोय, ते पण शिमला मिरची आणि बटाट्या बरोबर। त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी 1 टेबलस्पून नारळाचं तेल गरम करून घेते। तुम्ही साधं तेलही वापरू शकता। तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण अर्धा चमचा मोहरी तडतडून घेणार आहोत। मोहरी तडतडली की त्यात आपण 10 ते 15 मेथीचे दाणे घालून घेऊया। त्याचा रंग ऑलरेडी गोल्डन होत चाललेला आहे, तर त्यात आपण आता 1 टीस्पून जिरं आणि 1 टेबलस्पून तीळ हे व्यवस्थित भाजून घेऊया। तीळ पण तडतडलेले आहेत, तर त्यात आपण 1 वाटी ओलं खोबरं किसलेलं 2 मिनिटांसाठी परतून घेऊया। हे आता आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया। मी हे मिक्सरच्या जारमध्येच काढून घेणार आहे, कारण मला बाकीचे पदार्थ घालून हे थंड झाल्यावर व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे। हे खोबरं वगैरे थंड होईपर्यंत आपण भाजी फोडणीला घालूया। भाज्यांसाठी मी इथे पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे आणि त्याचे छान चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि साधारण 3 मीडियम साईजचे बटाटे सोलून त्याचेही असे त्रिकोणी तुकडे करून घेतलेले आहेत। आता त्याच कढईमध्ये मी साधारण 2 टेबलस्पून नारळाचं तेल पुन्हा एकदा गरम करते। तेल तापलेलं आहे, त्यात आपण चिमूटभर हिंग आणि अर्धा टीस्पून मोहरीची फोडणी करून घेऊया। मोहरी तडतडली की आधी आपण बटाटे चांगले 2 मिनिटं परतून अर्धे शिजवून घेऊया। बटाटे 2 मिनिटं आपण परतून घेतलेले आहेत। आता त्याच्यात आपण पाव वाटी पाणी घालून अर्धे शिजवून घेऊया। बटाटे शिजत असेपर्यंत आपण आपला मसाला वाटून घेऊया। त्याच्यासाठी इथे मी 3 हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा चिंचेचा कोळ घालून आपण हे आता छान बारीक वाटून घेऊया। थोडंसं पाणी घालून घेऊया। हे छान बारीक वाटलेलं आहे। बटाटा पण अर्धा शिजलेला आहे। आता त्याच्यात आपण शिमला मिरची घालून परतून घेऊया। शिमला मिरची पण परतून झालेली आहे। त्यात आपण आता हा वाटलेला मसाला घालूया। 1 वाटी पाणी घालून घेऊया। अर्धा लिंबा एवढा गूळ आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपण हे उकळायला ठेवूया। ह्याला झाकण लावून साधारण 5 ते 6 मिनिटं किंवा शिमला मिरची आणि बटाटा शिजेपर्यंत आपण शिजायला ठेवूया। आपण कायरस साधारण 5 ते 6 मिनिटं शिजायला ठेवलं होतं वाटप घालून। ह्याचा सुगंध फार छान येत आहे। बटाटाही शिजलेला आहे आणि शिमला मिरचीही शिजलेली आहे आणि आपला कायरस सर्व करायला तयार आहे। हे कायरस भात किंवा चपाती बरोबर अप्रतिम लागते, तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।